नमस्कार मित्रांनो, गजालींचो कोकण या यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत असा. काय मंडळींनो, बघतात मा गजालींचो कोकण आणि सगळे खळखळान हसतात मा. असेच हसत राहा. ह्यो आता नवीन एपिसोड घेऊन येतोय फक्त तुमच्यासाठी. आता बघा, हे दोघे जण गाडी ढकलतात. अरे ह्यांचा नक्की झाला तरी का? हे गाडी कित्याक ढकलतात? ही मजेशीर गोष्ट या एपिसोड मधूनच बघूया. झाली रे तयारी? झाली अजून हे पुस्तक का? भारी मरे एकदम त्या भाषेत. चकचकी मेल्या पप्याचा हात रे, पप्याक बघून जातात पोरग्या. तिया बरोबर चकचकीत झालाय मरे. चकचकीन म्हटलंय आज जरा कसा पप्याचं लगीन आणला म्हणून त्याची मिळवणी पण असतली का ना. चल तू बेगी वाजले व कितके पहिली लेट झालो. गाडी पण बघ मरे कशी चकचकीत केली. वाज जरा वाटा म्हणलं स्टाईल बी जरा बरी. चल तू चल बेगीन चल. नवीन गाडीचं उद्घाटनचा दिसतात. थांब थांब म्हणतात परत परत फुसतायत मरे. अरे मेला चोल वाजले व पहिलीच उशीर झालो. चल चल जमता मागा घेऊ. चल सकाळी मरे पहिली बघू आहे जाताना आपल्या बाहेर असता काय नवीन मरे गाडी. नवीन गाडी ना. काय झालं रे कंटाळ. तुका सांगलो ना मरे पहिली बघू आहे रे घराकडे. बघून झालं नवीन मरे गाडी. पेट्रोल दिसो पण ना मग. बघ बघ पहिली सकाळी बघू आहे ते रे पेट्रोलची. आता इतक्या लांबचा प्रवास. ना तळाग मरे लागली. तळाग लागली आणि 10 किलोमीटर वरती जाऊ तुका माहिती ना. आता का रानात पेट्रोल कसा मिळाला? काय मेला ती कसली गाडी आणली नवीन म्हणून सांगता पेट्रोल ना काय ना. अरे पण आता अंदाज कसं येतो समजला. इतक्या लांबचा प्रवास. नवीन गाडी मरे जाऊन कंटाळा येता माहितीये खुयचा. अरे मी काय मुद्दाम केला. पेट्रोल अंदाजच कळणार आहे. सकाळी मरे जाऊन इल्लो. सकाळी जाऊन इल्लो पेट्रोल बघून येते. अरे घातला जाऊन पण आता कसं काय काय झालं कायच कळणार ना मरे. पण ह्या आता रानात पेट्रोल कसं गावताला. माणूस हा कोणतो? राजू रे मोठ केलं पेज निवडलं. तो कुरकुरीत असता. कुरकुरीत आणायला आणि काय आणि पण हटतो मग ऍडजस्ट करतो मग पेट्रोल. बघूया ना फोन लावून बघ बघ लाय बघूया. हॅलो राजा. अरे असं आहे माझा जाग्यात.
अरे खूप मोठो प्रॉब्लेम झालो कळला. वायद येऊंक मेळटालो तुका. अरे रामघाटावरसून जाय होतो पुढे तेव्हा घाटाकच गाडी बंद पडली मरे. पेट्रोलच ना रे. शी, बाजारात हा बघ मरे वाज येऊंक मेळटाले बघ मरे काय करून वाय. अरे वायज ये वायद बेगीन ये. अरे आमच्यासाठी वायद तरी ये. लिटर बरं धाडूंक सांग. हो आणि लिटर भर घेऊन ये. हो बघ बघ वायजे येतोय मा. हां चल वाट बघतो हां बेगीन ये. चल येता रे. येता मग. हां गाडी अजून नंबर पडांग ना आणि फसयला गाडी कांटो निवार रे भैयावर आणि या घाटात मी अडकलो. खुय तो माणूस येता तो कंटा अजून कितके उग माझ्यावर किती तापताय त्या. तर तुझी गाडी एकतर 3 दिवस झाले घेऊन आणि गाडीचे तुझ्या अशी आहे आता या लचाना. तुझा माणूस कोण येताले बोलाय मरे. येतो म्हणा थांबला ना त्याने येतो लो वायद राव मरे वायद बस. 1 तास जाय दिलो खंय रोवलो का हो. फोन तरी लाय आणि विचार मरे नाहीतर त्याका जमना आला दुसऱ्याक तरी देऊन सांग. फोन लाव. हॅलो राजा. अरे असंही खू. अरे बाबा तुका जमना ना आल्या कोणाकडे तरी धाड. 1 लिटरची बाटली कोणाकडे दी आणि बाबा कोणाक तरी धाड एकदा बेगीन. कंटाळा येलो हुसर मला हुलप बसता नुसतो. खालसूनही जळला आणि वरसूनही जळला. शे नजो झाला रे बाबा शाण्या बेगीन. कोणाकडे तरी धाड बेगीन. हा चल बाटली बरा केलं अर्जंट ऍडजस्ट करून हाडलंय त्या. अरे पण गडबडीत किती ना अर्जंट होयात होता. बरोबर चल जातोय का. हो चल काय रे बाबा हा चढा. नको जन्म आलं. गरमी तशी आणि हो घाट आहे तसं. ह्या पोटाक लागान आणीक जमना ना. चला माझ्या तो येता काय रे तो बो हाती ती बाटली आहे त्याच्या काय चालता बघ रे. धडल्या दादा तो ये सर 1 तास लागतो. घेऊन ये दादा बाटली जा. अरे काय चालतंय की तो काय की तो चालतं. माझी बाटली माझी बाटली. अरे माझी बाटली. ये बिगिन ये बाबा. ओत बिगिन. ओदू जा. बरा केलं. वर या होय. अरे सॉरी हा राजा. हा ती हल्ला ती हल्लंय म्हटलं. अरे माझी गोमूत्राची बाटली गाडीत किती घातलं. काय गोमूत्राची शिरा मारल्या धोरा. अरे देवा माझी बोरेली गाडी नवीन वाट लागल्यात मला गाडीची. इंजिनात मरे गेला गोमूत्र. अरे कशी कशी हाडलेलो माहित असा मा. शे वाट लायल्या पिशे घुसले. माका होया होता आता गोमूत्र. शी आता रे काय नवीन मरे माझी गाडी गोमूत्र. तू जाऊन फोन करू आहे सगळ्या. आता माका माहित असं जाताला होता आता धकल ती मी या गाडी चालवते त्या धकल. नको नको ती धक मी ना आणि पेट्रोलच्या जागेवर आता गोमूत्र घातलं. आता 10 किलोमीटर जाऊ आता माका माहित होता तो माणूस दुसरा हा तो. काय म्हणून काय करतले काय कळा ना. आता कितको वगत झालो मी मरे धकल तू पाठसून. त्या धरू ना वायत धर ना पुढे वजन नेला कसला लागता. आता 10 किलोमीटर धकली धरावी गाडी गॅरेजी. धकल धकल ती काय झाला जाना कोण. आता खड्ड्यासून कितकी हाडली मरे धकली. तुका पुढे बसलाय आयतो वायत धकल चल ना होते होते चढते मेरेन घेत या. बघल्यात मा समजला तुमका कित्याक गाडी ढकले होते ते. मग
चला बघूया हसा तर. आणि हा आमची व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा हा. ऍक्शन. आणि आम्ही तुमका असेच हसायतलो आणि तुम्ही सुद्धा हसांक तयार राहा. ऍक्शन. रोलिंग. बाटली समजला मग माका जाऊचा हा घाटा.